नमस्ते. आज मी नाश्त्यासाठी मूग डाळ आणि पालकचा चिला बनवते. त्याच्यासाठी तुम्हाला लागणारं साहित्य दाखवते. मी पहिली तुम्हाला ही डाळ दाखवते. हे मी काचीचा एक बाउल वाटी घेतले बघा. आणि समजा मी आहे ना डाळ सुकी तुम्हाला दाखवायला घेतली आहे. ही डाळ मी भिजवून घेतलेली आहे. 5 तास मी भिजत ठेवले आहे. 5 तास भिजवलेली आहे. हा, हे 5 तास भिजवलेली आहे डाळी. बघ मी पहिली डाळ काय केली, स्वच्छ धुतली आणि चांगल्या पाण्यामध्ये मी 5 तास भिजत ठेवली. आपल्याला 2 चमचे ना दही घ्यायचं आहे. चवीपुरतं आपल्याला मीठ घ्यायचं आहे. पाव चमचा कमी आहे ना, एकदम थोडासा बेकिंग पावडर घेतले. 2 हिरवी मिरची, आलं थोडंसं आणि 4-5 छोट्या छोट्या लसूणच्या पाकळ्या. आता तुम्हाला मी पालक दाखवते. पालक मी स्वच्छ धुवून आहे ना बेकिंग पावडर मध्ये मिठाने स्वच्छ धुवून मी असा कपड्यामध्ये ठेवलाय गुंडाळून. बघा किती दिवस झाले. आता ह्याला आहे ना 3रा दिवस आहे. बघ एकदम कोरा कोरा कुरकुरीत राहिलेला आहे. एकदम कडक, पाना पण एकदम कडक आहे. बघ परत ठेवते का ते बांधून. हा, आता मी त्याच्यासाठी लागेल ना, आता मला 1 वाटी आहे ना छोटी वाटी, म्हणून मी थोडासा पालक घेते आणि बाकीचा असा परत गुंडाळून ठेवते फ्रीज मध्ये. हा, फ्रीज मध्ये ठेवायचं गुंडाळून. हा पालक आहे ना आपल्याला कापून घ्यायचा आहे बारीक. थोडेसे आहे ना देठ पण घ्यायचे, कोवळे कोवळे असतात ना, बारीक कापून घ्यायचे. आपण साफ करतानाच व्यवस्थित साफ करून घ्यायचं. कोवळे कोवळे टाळे आहेत ना सगळे घ्यायचे. आता मी डाळ आहे ना पाण्यातून काढून घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता मी त्याच्यामध्ये बाकीचं टाकते. आता मी 2 चमचे दही टाकते. त्याच्यामध्ये हिरवी मिरची पण तुम्ही आणली ना तर देठ काढायचे, असे देठ असतात ते काढायचे आणि आपला पेपर असतो ना कागद, त्याच्यामध्ये गुंडाळून डब्यामध्ये पॅक करून ठेवायचे. म्हणजे चांगल्या मिरच्या चांगल्या राहतात. लसूण आता हे आपल्याला आहे ना बारीक वाटायचं आहे मिक्सरला. तुम्हाला वाटून दाखवते. आपली डाळ वाटून झाली आहे. आता हे सर्व एका बाउल मध्ये काढून घ्यायचं आणि मिक्स करायचं आहे. हे भांड्यामध्ये मिश्रण असतो ना चिपकलेला, मग थोडासा, जास्त नाही पाणी टाकायचा, थोडा टाकायचा. आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडा पाव चमचा मीठ टाकायचा. त्याच्यामध्ये पालक. आता तुम्ही 1 वाटी डाळ घेतली ना तर 1 वाटी पालक घ्यायचा कापून. आपला पालक टाकून आता मिक्स केलाय चांगला. आता त्याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकते. हे बेकिंग पावडर बघा म्हणजे एकदम पाव चमचा पण कमी आहे. आपलं मिश्रण आहे ना पूर्ण रेडी झालंय बघा. असं घट्ट ठेवायचा. आता पॅन ठेवलाय आणि त्याच्यावर आहे ना थोडासा तेल टाकते. थोडासा तेल लावायचा. आपला पॅन तापलाय ना, म्हणजे आता मी गॅस आहे ना थोडा बारीक करते आणि आपल्याला त्याच्यावरती हे चिला टाकते. आपल्याला छोटे छोटे पाहिजे तर 1-1 चमचा टाकायचा. 1 चमचा टाकलाय. आता आपण चमच्यानी त्याला पातळ करायचा आणि याला 1 मिनिट झालाय. 1 मिनिट झालाय. तुम्ही टाइम नाही लावला ना तर असा सुकला पाहिजे बघा. बोट लागतंय ना त्याला, चिपकत नाही. असा सुकला पाहिजे तेव्हा फिरवायचा आपल्याला. आता त्याच्यावरती आहे ना मी थोडा तेल टाकते. पहिला कढईला टाकते आणि त्याच्यावरती थोडा तेल टाकायचा. म्हणजे ते आपला पालक आहे ना तो शिजला पाहिजे, त्याच्यासाठी वरून तेल टाकायचा. आता मी फिरवते बघा. छान आहे ना. आपल्याला तसंच परत आहे ना 1 मिनिट भाजायचं आहे. आणि आता आपण थोडा गॅस वाढवला ना तरी पण चालेल, पण थोडा वाढवायचा. आता परत मी 1 मिनिटांनी आहे ना आपला भाजला काय बघूया. हे बघा किती मस्त भाजलाय. कलर पण छान आलाय आणि मध्ये मध्ये त्याला होल होल आले डोश्यासाठी. आता मी काढते बघा किती छान झालंय. परत थोडासा तेल टाकायचा. एकदम कमी तेलामध्ये एकदम पौष्टिक नाश्ता. फक्त 1 चमचाच मी टाकते बघा. परत आपला दुसरा डोसा पण तसाच झालाय बघा. आता परत त्याच्यावरती आहे ना गोल तेल टाकायचं, सोडायचा. कारण आपल्याला आहे ना आपली ती डाळ पण शिजली पाहिजे, आपला पालक पण शिजला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला वरून काढून तेल सोडायचं. तर आपली इकडे रेसिपी एकदम रेडी आहे. आणि इकडे आपली मध्ये 2 मोठे केले आणि हे 3 आहे ना छोटे छोटे केले. एका पॅन मध्ये आहे ना 3 केले. म्हणजे असे छोटे छोटे केलेत ना तरी पण चालेल. हे 3 मी छोटे खाणार आहे, 2 मोठे तुम्ही खावा. आणि कसली चटणी बनवलीस. खोबऱ्याची चटणी आहे. हा, ह्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटेल. आता मी तुम्हाला ही रेसिपी टेस्ट करून दाखवतो. आपली झोपली आहे. आणि माणसं विचारतात की आम्ही तुमच्या चॅनलवर दिलला बघण्यासाठी येतो खास, तर चालेल 5 सेकंडसाठी तरी तुम्हाला दिल दाखवू शकतो. आज बघा ती खाली झोपली म्हणून, पण झोपली पण तिला समस्या आपण बोलतोय ते शेपटी हलवते कधी कधी बघा ती.
तर तुम्ही आता रेसिपी बघितलीच आहे. या रेसिपीचे टेस्ट करण्याच्या अगोदर मला तुम्हाला एक सांगायचं की या रेसिपी पासून एक चांगला सुगंध येतोय. मग मम्मीला विचारलं मी, तो सुगंध चटणीचा आहे की डोशाचा आहे, म्हणजे आपल्या चिल्याचा. तर चिल्याचाच आहे ना तो सुगंध, एकदम छान वाटतोय. आणि ते पालकची पण मला वाटतं जराशी सुगंध येते ना त्यातून. आता ही रेसिपी मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. मी टेस्ट करण्याच्या अगोदर मम्मी आज तू टेस्ट कर घे आणि सांग. खा ना. मी तर खाणारच आहे. चटणी नको तुला? चटणीची आणि भाजीची गरजच नाही, कारण त्याच्यामध्ये आपण लसूण टाकलाय, मिरची टाकलाय, मीठ टाकलाय. ज्याच्यापासून टेस्ट असते ना ती त्याच्यामध्ये आहे. चटणीची गरज नाही. समजा तुम्ही असे सुके 2 खाल्ले आणि त्याच्यावर चहा पिलात ना तरी पण एकदम नाश्ता आपला मस्त होतो. कारण आपण संध्याकाळी रोज सगळी माणसं चहा पितात, तर चहा बरोबर तुम्ही असं नाश्ता करू शकता. आम्हाला एक कमेंट होती की आजकाल कसं भाजीपाला भेटत नाही बाहेर, तर त्यामुळे आपल्या घरी जे कडधान्य असेल किंवा डाळी असतील त्यापासून रेसिपी दाखवा. तर आता आपण असेच प्रकार बघणार आहोत, कारण आता भाजीपाला आम्हाला पण भेटला नाही आणि आमच्या घरी पण जास्त काही नाही. तर आपण डाळीचे किंवा कडधान्यापासून जे काही रेसिपी बनणार आहे ते आपण बघूया. ही रेसिपी कशी मूग दालापासून आहे. मूग दाल एक चांगला प्रोटीन सोर्स आहे, आपल्याला खूप चांगला प्रोटीन भेटतो. त्यावरून पालक सुद्धा आहे. तर ही एक प्रोटीन रिच डाईट झालं. पालक नसला तरी पण चालेल, तुम्ही असेच पण त्याचे डोसे बनवू शकता. ही रेसिपी एकदम न्यूट्रिशनल आहे. ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा या टाइमामध्ये. आणि आम्हाला पालकच्या ऐवजी तुम्ही कांदा कापून टाका, एकदम मस्त होते. हा, म्हणजे तुम्ही काही सुद्धा ऍड करू शकता, याच्यात काही प्रॉब्लेम नाही. ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि 2 वस्तू करा, लाईक करा आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा.